आता वाजले 9:38, रात्रीची वेळ आहे. आणि जस्ट मी जिथं मुक्काम करतोय आज, ते दादा आपल्याला जेवण आणून दिले आहेत. राईस आहे, रोटी आणि चिकन आहे. 28 जूनला जेव्हा मी निमगिरी हनुमंतगड ट्रेक करून येत होतो, तेव्हा पावसात कधी गोप्रोला काय झालं माहीत नाही, चालू होतं पूर्ण, मी रूममध्ये येईपर्यंत ऑन होताच. पण जेव्हा मी म्हणजे कवर काढलो, त्याच्यानंतर ठेवलो, पूर्ण काय गोप्रो भिजलं नव्हतंच, कळालं पण नाही. पण जेव्हा चार्जिंगला लावलो होतो, चार्जिंग बॅटरी फुल झालं आहे का चेक करण्यासाठी मी गेलो, गोप्रो पूर्ण गरम झालेलं होतं. लगेच मेन बटन बंद केलं आणि बॅटरी ओपन केलं, मेमरी कार्ड वगैरे काढलो. पण नंतर परत दुसरी बॅटरी लावलो, पण गोप्रो सेम तसंच गरम होत होतं. मग ओपन करून बॅटरी परत काढलं, तो गोप्रो ऑन होतच नाही आहे. सो सकाळ सकाळी ही असं बॅड न्यूज आहे. आता किल्ले जीवधन ट्रेक करायला जाणार आहे, म्हणजे गोप्रो हवं होतं. किल्ले जीवधन असा भारी किल्ला आहे, तो मोबाईलमध्ये शूट करणं मला पण कसं तरी वाटतं आहे, पण थांबायचं नाही हे असं मनात ठरवलेलंच आहे, जिद्द आहे. त्यामुळं आजचा जो व्लॉग आहे तो मोबाईलमध्ये शूट केलेला असणार आहे. जेव्हा आपण शहरात जाऊ, जुन्नर शहरात किंवा इथं इलेक्ट्रॉनिक्स डिव्हायसेस रिपेअर होतात, तेव्हा गोप्रो पण तिथं दाखवूयात, काय होतं बघू. होप आहे की स्टार्ट व्हावं, कारण आत्ता 29 जून आहे, आणखीन आपल्याला 32 दिवस सह्याद्रीत भटकंती करायचं. त्या तो जो आहे नाणेघाट दिसतोय, नाणेघाटपासून इथून सरळ आल्यानंतर ही अशी जागा आहे की जे इथंच मी मुक्काम केलो आहे. 8:05 झालेत, धुके अजून क्लिअर झाले नाही, किल्ला दिसतच नाही आहे जीवधनचा, आणि नाणेघाट परिसर पण पूर्ण धुक्याने धुक्यात गेले. आता मी विचार करतोय, आता किल्ल्यासाठी जीवधन किल्ल्यासाठी आता गेलो तर नंतर ना थोडा तरी उजेड किंवा ऊन पडेल की नाही. म्हणजे सरळ जातं नाणेघाटकडे, दुसरा रस्ता गणपती मंदिर, आणि हा जो शेवटचा रस्ता आहे किल्ले जीवधन, तो आहे किल्ले जीवधन. या वाटेने आपल्याला जायचं आहे. आता जुन्नर शहरातलेच काही 3 मित्र आपल्याला भेटलेले आहेत, कंपनी भेटलेली आहे एकमेका नावाला. मित्रांनो चेहरे दाखवा तुमचे. हाय. सो आम्ही 3 जण मिळून आता जीवधन किल्ले ट्रेक करणार आहे. हा ते 3 आणि मी 1 मला काउंट केलंच नाही. ओके, आम्ही 4 मिळून ट्रेक करणार आहे जीवधन किल्ला. तर चला आजच्या भटकंतीला आपण सुरुवात करूया. कुठे कुठे बाण कुठे पाय का? ओके, हे असे कातळात कोरलेल्या पायऱ्या दिसतात आपल्याला. आता इथून वर जायचं, तर पावसाचं पाणी पाझर ते डोंगरात. आता पायरी चढून आम्ही वरपर्यंत आलोय. तो जो दिसतोय तो आहे सह्याद्रीचा टायटॅनिक, म्हणजे आपलं नाणेघाट आहे. धुके आहेत त्यामुळे तितकं क्लिअर दिसत नाही आहे, धुके क्लिअर व्हायला पाहिजे. आणि माझ्या डाव्या बाजूला हे ठाणे. ॲडव्हेंचर, फुल टू ॲडव्हेंचर. इथून मजा येणार आहे. चला, दोरीला पकडत चालून आल्यानंतर इथं असं पहिला दरवाजा लागतो आपल्याला, आणि वरच्या बाजूला चंद्र आणि कुंभ आहे आणि सूर्य. दरवाजा अजूनही सुस्थितीत आहे. हो, हे इथं पाण्याचे टाके, स्वच्छ पाण्याचे टाके, स्वच्छ, शेवाळ वगैरे काही नाही. इथं असे जोते आहेत, या बाजूला पडझड झालेले दगड दिसतात किल्ल्याचे, एखादी वास्तू आहे.
वानरलिंगी सुळक्याच्या समोर खूप रस्ता भटकून इथपर्यंत आलो, आता पोहोचलोय. कसं आहे युट्यूबर व्लॉग बघितलं एक दोन अंदाज आला म्हणून आता तुमच्या सोयीसाठी मी बनवलं. आता माझा व्हिडिओ बघून तुम्ही पण असं रस्ते शोधा. तो बघा कसला खुश होतोय रस्ता सापडला म्हणून. वा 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 क्या बात आहे, इथपर्यंत आलो पोहोचलो गडावरती. एकमेकांचे नाव पण माहित नाहीत. सांगा आता तर सांग बाबा. दर्शन दर्शन तुझं केतन पुरवन उस्मान सुलेमान केतन पुरवन तुझं पंजवानी. ओके असं पिवळा पिवळा जॅकेट घातलं ना, माकडाला वाटत आहे ती खायचीच गोष्ट आहे म्हणून माकड याच्यात मागे लागलेलं आहे. याच्यामुळे आपलं मागा लागलेला आहे तो. आपण त्याला खायला दिलं ना म्हणून तो काय करतोय, मला पण द्या. नाही त्याला ते पिवळं जॅकेट खायचं आहे. कल्याण दरवाजा चढून उजव्या बाजूला आल्यानंतर ज्या पाण्याच्या टाक्या दिसतात खालच्या बाजूला असं उतरत यायचं, मग इथं आपल्याला धान्य कोठार दिसतो. दोन्ही बाजूला कमल पुष्प आहेत, तर सेंटरमध्ये दिसत नाही आहे नक्की मूर्ती कशाची, आणि दोन्ही बाजूला हत्ती दिसतात. मध्यभागी आहे पान, एक झाडाचं पान. हे असे इकडे एक भाला दिसतोय, ह्या बाजूला एक, चारी बाजूला आहेत. आणि डाव्या बाजूला चंद्र दिसतो, उजव्या बाजूला सूर्य दिसतो, की जे आपण गडाचा जो पहिला दरवाजा आहे कल्याण दरवाजा, त्या दरवाजावर पण सेम असंच होतं. आतमध्ये पूर्ण अंधार आहे. हिचे नक्षीकाम बघा, हे ॲक्युरेट कसले ॲक्युरेट आहेत. खांब अजून पण सुस्थितीत आहेत. हे इथं तीन पाण्याच्या टाके आहेत, याच्यामध्ये माती भरल्यानं पाणी काय साचलं नाही, चिखल भरलेला आहे आता सगळं. इथं पाण्याचे टाके, असा विहंगम नजारा दिसतोय धुक्यानंतरचा. पलीकडे धुके येत आहेत अजून. आता एक इथं मंदिर आहे, या वाट्याने आपण पुढे जाऊया चालत. सगळ्यात टॉप पॉईंटला मंदिर दिसतंय. किल्ल्याची उदांची समुद्रसपाटीपासूनची उंची 3754 इतकी आहे. पुण्याच्या बिजवेवाडीमध्ये गोप्रो बंद पडल्यामुळं आता इथं गोप्रोचं शॉप होतं, तिथं विचारलो, ते म्हणले इथं रिपेअर नाही होत, आम्ही फक्त गोप्रो विकतो. तर आता चाललो असं होतात असं. आज आहे 30 जून 2022. पुणेमध्ये एक दिवस होतो व्लॉग वगैरे शूट काय करू शकलो नाही, कारण गोप्रोच्या रिपेअरमध्येच अर्धा दिवस गेला. दगडूशेठ बाप्पाचं दर्शन मात्र नक्की झालं. आणि आता मी जातोय पंढरपूरला, की जे वारी असणार आहे आता आषाढी वारी, त्यामुळे हे दादा आपल्याला लिफ्ट दिली.